वेलकम टू मालवणी तडका। आज मी तुम्हाला विंटर स्पेशल रेसिपीजमध्ये स्ट्रॉबेरी मिल्कशेक दाखवणार आहे। कारण थंडीचा सीझन आला की मार्केटमध्ये स्ट्रॉबेरी दिसायला लागतात। आज मी स्ट्रॉबेरी मिल्कशेक विथ आईस्क्रीम बनवणार आहे। स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनवण्यासाठी इथे मी ही स्ट्रॉबेरी घेतली आहे। ही फ्रेश घ्यायची आहे शक्यतो, आणि ह्याची मागची पानं मी काढून घेतलीत। ही मी स्वच्छ धुवून घेतली आहे। आणि हे स्ट्रॉबेरी आईस्क्रीम घेतले आणि साखर घेतली आहे, आणि हे दूध घेतले। हे मी तापून गार करून घेतले दूध। हे जवळजवळ 200 ml वगैरे दूध आहे अप्रॉक्स। आता स्ट्रॉबेरीज मी कापून घेणार आहे। मी हा मागचा भाग थोडा कापून टाकणार आहे आणि याचे पीसेस करून घेणार आहे। सर्व स्ट्रॉबेरी मी असे कापून घेतले। आता मी ते मिक्सरला लावून घेणार आहे। मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि मी साखर घालणार। आता मी जवळजवळ 4 चमचे साखर घालते। तुम्ही साखर तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, कारण की काही जणांना थोडा आंबटसर टेस्ट आवडते आणि काही जण जास्त गोड लागतं, तर त्याप्रमाणे साखर तुम्ही घालायची। आणि मी ह्याच्यातलं अगोदर मी थोडंसं दूध घालून घेणार आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे। मिक्सरमध्ये मी बारीक वाटून घेणार आहे। आता मी स्ट्रॉबेरीज मिक्सरमध्ये वाटून घेतलेत अर्धा दूध घालून। आता हे मी बाकीचं दूध पण त्याच्यामध्ये घालणार आहे आणि पुन्हा एकदा फिरवून घेणार आहे। मी आता हे सर्व स्ट्रॉबेरीज आणि सर्व दूध एकत्र करून वाटून घेतले मिक्सरमधून। जर तुम्हाला अजून ह्याचा गुलाबी रंग हवा असेल तर तुम्ही स्ट्रॉबेरी क्रश पण यूज करू शकता ह्याच्यामध्ये। त्याच्यामुळे एक तर रंग पण थोडा डार्क येईल आणि चव पण छान येईल। मी ह्याच्यामध्ये फक्त स्ट्रॉबेरीज यूज केले, मी क्रश यूज नाही करणार आहे। आणि आता हे मी गाळणीमध्ये गाळून घेणार आहे। गाळलं नाही तरी चालतं, पण स्ट्रॉबेरीवरती ज्या बारीक बिया असतात त्या जर आपल्याला नको असतील मिल्कशेकमध्ये तर तुम्ही गाळणी गाळून घ्यायचे। आता मिल्कशेक मी हा गाळून घेतले आणि ह्याच्या बिया वेगळ्या झाल्यात, आणि आपलं मिल्कशेक आता मी सर्व करणार आहे। मी हा स्ट्रॉबेरी मिल्कशेक ग्लासमध्ये काढून घेतलाय आणि इथे ह्याच्यावरती मी आईस्क्रीम टाकणार आहे। आपला स्ट्रॉबेरी मिल्कशेक विथ आईस्क्रीम रेडी आहे। स्ट्रॉबेरी मिल्कशेकची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा, आणि आमच्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला हवे असेल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा। रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद।